आणि सध्या ग्रामपंचायतींचे जे निकाल समोर येत आहेत त्यावरती मंत्री उदय सामंत यांची प्रतिक्रिया आली आहे, आपण पाहूया। माझ्या मतदारसंघामध्ये एकही सार्वत्रिक निवडणूक नव्हती, पण पोटनिवडणुका होत्या। पाच पोटनिवडणुका झाल्या, चार शिंदे साहेबांच्या ताब्यामध्ये आल्या आणि एक उद्धव बाळासाहेब ठाकरे आले। म्हणजे आम्ही 90% माझ्या मतदारसंघाचा जर आपण उल्लेख केला 90% आणि त्या पण बिनविरोध झाले, तिथे निवडणूक पण झाली नाही। आणि तुम्ही आकडेवारी जर बघितली पूर्ण ग्रामपंचायतीची, तर मी सांगतो तशीच आहे। एक नंबरला भाजप आहे, दोन नंबरला शिवसेना आहे ज्याचं नेतृत्व शिंदेसाहेब करतात, तीन नंबरला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आहे ज्याचं नेतृत्व अजितदादा करतात, चार नंबरला काँग्रेस आहे आणि पाच सहा नंबरमध्ये कॉम्पिटिशन आहे। तर 90% विजय आम्ही खेचून आणला असल्याचं मंत्री उदय सामंत यांनी सांगितलेलं आहे। त्यांच्या मतदारसंघामध्ये चार जागा या शिंदे गटाच्या ताब्यात आल्याचं सांगितलं जात आहे। सध्या कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साह आणि जल्लोष आपल्याला दिसतोय। फटाक्यांची आतिषबाजी करत निकालांचं स्वागत केलं जात आहे। एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट।